अपेक्षापेक्षा पण जास्त छान होतं. आणि आपल्याकडनं काही ग्रामीण भागातले काही कपल शहरात जाते त्यांना काय सांगतो तुम्ही? उलटी शहरातले इथं यायला पाहिजे त्यांनी शूट करायला. तसे तर येतेच पण जी काय जाते तर सिटीमध्ये सिटीपेक्षा पण चांगलं इथे येते. एकदम छान आहे. हा. इथे सगळं एकदम कम्फर्टेबल मस्त. खूप छान. तर तुम्हाला कुठून कळलं होतं आमच्याकडे असे प्रिवेडिंगचे फोटोचे सेटअप आहेत? तुमची मी इंस्टाग्रामवरती रील पाहिली होती. ओके मीला सेंड केली. मग आम्हाला दोघांना पण ठीक वाटली. मग आम्ही आलो होतो. ठरवलं. तर तुम्ही कुठल्या गावाला आलात? आम्ही बीडवरून आलो. बीड. हा. किती नगरवरून आले. बरं, बीड आणि अहिल्यानगर आणि दोघांच्या मध्ये स्टुडिओ. हा. तर तुम्हाला कसं अंतर पडलं इथपर्यंत यायला? मला एक 150 किलोमीटर. 150 किलोमीटर. हा. बीड ते नगर आणि नगर ते काढा. हा. ओके, बरं. आता तुम्ही सोशल मीडियावर बघून तुम्हाला असं वाटलं नाही की इतक्या लांब जायला पाहिजे का? नाही आम्हाला जायला वाटलं कारण तुमची क्वालिटी वगैरे ती आम्हाला खूप चांगली वाटली. बरं. बाकी आता ईद आल्याच नंतर तुम्हाला पाहिजे असं आमचा